हॅलो फ्रेंड्स, रितूज किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। आज आपण एकदम चमचमीत व मस्त अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत। त्यासाठी मी इथे शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत। त्यामध्ये 2 कापून घेतलेले बटाटे टाकलेले आहेत। यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे। चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि या शेंगा आणि बटाटे आपण बॉईल करून घेणार आहोत। बटाटे ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला हे बॉईल करून घ्यायचं आहे। जोपर्यंत आपली भाजी रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। इथे बटाटेही ट्रान्सपरंट झालेले आहे। गॅस आता आपण बंद करून घेणार आहोत। त्यानंतर इथे वाटणाची तयारी करायची आहे। त्यासाठी इथे मी 1 कांदा घेतलेला आहे, 1 टोमॅटो घेतलेला आहे। त्यानंतर यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे। भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची आहे। त्यानंतर यामध्ये किसून घेतलेला खोबरंही टाकून घेणार आहोत। साधारण 3 ते 4 चमचे हे खोबरं टाकलेलं आहे। त्यानंतर यामध्ये 2 वेलची, थोडी दालचिनी आणि जिरे टाकून घेतले आहे आणि हे आपण वाटून घेणार आहोत। ते बघू शकता तिथे वाटण रेडी झालेलं आहे। चला तर आता आपण भाजीला सुरुवात करूया। सगळ्यात आधी कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल घ्यायचं आहे। तेल गरम झालं की त्यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे। त्यानंतर यामध्ये वाटण टाकून घेणार आहोत। वाटण आपल्याला मस्त तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे। ह्यामध्ये आता आपण मसाले टाकून घेणार आहोत। सगळ्यात आधी इथे अर्धा चमचा हळद टाकायची आहे। 2 चमचे लाल तिखट टाकणार आहोत। त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा धना पावडर टाकून घ्यायची आहे। 2 चमचे कांदा लसूण मसाला। तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरचीचं आणि मसाल्यांचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात। इथे 1 चमचा गरम मसालाही टाकलेला आहे। हे सगळे मसाले आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका। त्यानंतर यामध्ये आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण परतवून घेणार आहोत। इथे बघू शकतात मसाल्याला व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे। यामध्ये आता आपण बॉईल करून घेतलेल्या शेंगा आणि बटाटे टाकून घेणार आहोत। अगदी झटपट व मस्त अशी ही भाजी रेडी होते। त्यानंतर हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही भाजीमध्ये पाणी ॲड करू शकतात। यामध्ये आता आपण कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी अजून पाणी ॲड करणार आहोत। त्यानंतर भाजीमध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत। याआधी आपण शेंगा उकडताना मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे आत्ता जरा जपूनच मीठ टाकायचं आहे। मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहोत। इथे टोमॅटोची टेस्ट बॅलन्स करण्यासाठी आपण थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे। शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, आयर्न, फायबर, विटॅमिन ए, बी, सी असतात, त्यामुळे बोन्सही स्ट्रॉंग होतात, डायबिटीज कंट्रोलमध्ये राहते। तुम्ही बघू शकता इथे आपली मस्त व चमचमीत अशी शेवग्याच्या शेंगांची भाजी रेडी झालेली आहे। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका।
रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.